नमस्कार. सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर हा पूर्ण आठवडा मी पौष्टिक पदार्थ बनवणार आहे. तर मागच्या भागातच मी नाचणीचं महत्त्व सांगितलं. मी आजही असाच एक नाचणीपासून पदार्थ बनवणार आहे. त्याचं नाव आहे नाचणीचा रोल. चला तर नाचणीचा रोल कसा बनवायचा ते पाहूयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. नाचणीचा रोल बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे नाचणीचं पीठ 1 वाटी, त्यानंतरनं कांदा, ढोबळी मिरची, गाजर, कोबी आणि पनीर. पनीर हे ऑप्शनल आहे. ह्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या भाज्या थोड्या परतून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये सुरुवातीला कांदा परतून घेणार आहे. आपला कांदा परतलेला आहे. आता ह्यामध्ये बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या घालून घेऊयात. ह्या सर्व भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत आणि नंतरच चिरलेल्या आहेत. या अशा प्रकारे सर्व भाज्या घालून रोल केला तर मुलांच्याही पोटामध्ये भाज्या जातात. मुलांना अशा प्रकारचे रोल्स खूप जास्त प्रमाणात आवडतात. पनीर आणि कोबी हे आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत. ह्या भाज्या आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाही आहेत, अर्धवट कच्च्याच ठेवायच्या आहेत. तर आता आपल्या ह्या भाज्या परतून झालेल्या आहेत. तर ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. त्यासाठी हळद घातली आहे अर्धा चमचा, त्यानंतरनं लाल मसाला 1 चमचा आणि गरम मसाला जो आहे तो 2 चमचे, मीठ चवीनुसार. तर हा कोबी घालते. कोबी शेवटी ह्यासाठी कारण की तो छान दाताखाली आल्यावर क्रंची लागतो, त्यासाठी कोबी हा शेवटी घालायचा. आणि पनीर ह्यासाठी शेवटी की त्याचा गाळ व्हायला नको जास्त वेळ शिजवून, म्हणून. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं जे रोलमधलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण रोल बनवायला घेऊयात. नाचणीचा रोल बनवण्यासाठी मी हे 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता त्यामध्ये 1 छोटा चमचा मीठ घातलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं. आपण डोस्यासाठी ज्याप्रमाणे पीठ बनवतो तसं बनवून घ्यायचे. तर हे 5 मिनिट असंच ठेवून द्यायचे. तर ह्या ठिकाणी मी तवा तापत ठेवलेला आहे. त्यानंतर ह्यावर थोडंसं तूप लावलेलं आहे आणि आता हे जे मिश्रण आहे हे ह्यावर ओतून डोस्याप्रमाणे त्याला पातळ बनवायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडं मोठंही बनवू शकता आणि त्यावर थोडंसं तूप सोडायचं. तर अशा प्रकारे हे छान भाजून घ्यायचे. अगदी सहज निघतात ते.
तर अशा प्रकारे आपण बाकीचेही डोसे तयार करून घेऊयात. तर आपले डोसे तयार करून झालेले आहेत. तर आता आपण रोल बनवायला घेऊयात. तर सुरुवातीला हा जो तुम्ही पाहू शकता अतिशय छान आणि मऊ झालेला आहे. तर हे घेऊयात. त्यानंतर आपण जी भाजी बनवली होती ती भाजी ह्यामध्ये घालून घेऊयात. मुलांसाठी जर बनवत असू तर ह्यामध्ये आपण चीज देखील घालू शकतो. चीज घातल्यावरही छान होतं. आणि आता अशा प्रकारे हे जे आहे ते भाजी घालून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपला जो रोल आहे तो तयार आहे. तर हा रोल आपल्याला पुन्हा एकदा तव्यावर ठेवायचा आहे आणि क्रिस्पी बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा पालथा ठेवणार आहोत, कारण की त्याची आतली जी बाजू आहे ती व्यवस्थित पॅक होण्यासाठी ते आपण तसा ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आपले नाचणीचे पौष्टिक रोल्स तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे नाचणीचा पौष्टिक रोल तयार झालेला आहे. हा नाचणीचा रोल आपण मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.